आज आपण एक साधी सोपी भाजी करतोय, भाजीचा प्रकार करतोय, तितकाच तो पौष्टिकही आहे, डब्यासाठी परफेक्ट आहे। तर आज आपण बनवतोय आलू पालक। आहा, बटाट्याला मस्त असं कोटिंग आलंय पालकचं, जबरदस्त, खूप छान दिसतोय, सुवास जबरदस्त येतोय। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण एक साधी सोपी भाजी करतोय, भाजीचा प्रकार करतोय, तितकाच तो पौष्टिकही आहे, डब्यासाठी परफेक्ट आहे। तर आज आपण बनवतोय आलू पालक। सगळ्यात आधी तवा गरम करून घ्यायचा, त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं। तेल गरम झालं की फोडणीमध्ये जिरं, बारीक चिरलेला लसूण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया। लसूणचा रंग बदलत आला की यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या फोडून, याही परतून घेऊया मस्त। आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, मिक्स करायचं आणि कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया। कांदा व्यवस्थित असा फ्राय करून झाला की यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, मिक्स करून घ्यायचं आणि आता मसाले घालायचे यामध्ये। धणेपूड 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चमचाभर लाल तिखट आणि हळद। तर हे मिक्स करून घेऊया। 2 मिनिट आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आणि इथे बटाट्याला मस्तपैकी असं कोटिंग चढलंय सगळ्या मसाल्यांचं, ऑलरेडी खूप छान दिसते। अशीच बटाट्याची भाजी पण सुंदर लागेल। पण आता इथे आपण पालक घालतोय। पालक पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलाय। आता इथे पालक दिसताना खूप सारा दिसतोय, पण कुठलीही पालेभाजी असो ती नंतर शिजली की श्रिंक होते, बारीक होते। आता आपण हे मिक्स करूया। पालक पटकन शिजतो, खूप वेळ नाही लागत पालक शिजायला। आता यामध्ये आपण मीठ घालूयात, मिक्स करायचं आणि आणखी एक 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊयात। आता इथे मी बटाटा घेतला, बटाट्याच्या ऐवजी तुम्ही इथे पनीरही वापरू शकता। सो हे ड्राय व्हेरिएशनचं पालक पनीरही होऊ शकतं। आहा, बटाट्याला मस्त असं कोटिंग आलंय पालकचं, जबरदस्त, खूप छान दिसतोय, सुवास जबरदस्त येतोय। टेक्स्चरही तुम्ही बघू शकता, सुकी असली तरी पालकामध्ये मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळे त्याला थोडंसं अगदीच ड्राय भाजी नाही होती। सो कशी खायची, पोळी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर, वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून अफलातून लागते। रेसिपी आवडली तर मधुराज रेसिपीला जरूर सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर लाईक करू शकता, कमेंट करू शकता आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करू शकता। पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीबरोबर। तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा। मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव।